गुरुकुल क्लासचा विद्यार्थी आहे इयत्ता 5वीपासून। इथे आमचे काही स्टुडंट्स आपला एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव तुमच्यासोबत शेअर करण्याचा इच्छुक आहेत। मी साक्षी कैलास दोन, मी प्रेमालक्ष्मीमध्ये इयत्ता 5वीपासून शिकत आहे। तसेच मी गुरुकुल क्लासमध्येही 7वीपासून शिक्षण घ्यायला सुरुवात केली। पवार सरांनी खूपच छान सपोर्ट केला आहे, त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत आहे। मला इयत्ता 10वीमध्ये 91% मिळाले होते। तसेच मी प्रेमालक्ष्मी विद्यालय या शाळेतही चांगली प्रगती केली होती। तिथेही मी टॉपर होते। पेंकरपाड्यातही मी टॉपर होते। मी आत्ता इंजिनिअरिंगमध्ये फर्स्ट इयरला ॲडमिशन घेत आहे। या क्लासमध्ये मला खूपच छान शिकायला मिळालं। पवार सर